तर मित्रांनो, हे मोबाईलला कसले हात लावलेस? तर डायरेक्ट स्वागत आहे तुमचं संध्याकाळी. मी सकाळी विसरलो वाटतो ब्लॉगची स्टार्टिंग केली तेव्हा. तर इकडं आले, थांबा जरा हो. तर लाडू बनवत आहेत मस्तपैकी, मेथीचे लाडू बनवायला. बघा कोण आले, कोण आले, खायला आले की बनवायला आले? आणि इकडे इकडे कोण आहे? हो तुम्हीच काय रील बनवता मार्केटमध्ये. तर हे बघा लाडू बांधतात मस्त मेथीचे. आणि इकडे याला काय ब्लब पाहिजे, ब्लब खेळायची वस्तू का काही सांगायला? हा तिचा ब्लब आमचा करायचा कशाला पाहिजे, तिथे आहे ऑलरेडी. तर बघूया आपण आज काय जेवणाला काय साधं सुद्धा आहे, कारण की बनतात लाडू, त्यामुळे जेवण काय वाटत नाही आज काय खास आहे. काय करायचंय तू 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 आम्हाला बोलू नकोस. तू तू तुला काय लागतं बनवले वांगा बटाटा टाकून सुकी भाजी, बघी वांगा बटाटा, बघी ओली मिरची, सांग मला. टोमॅटो टाकून सुकी भाजी बनवते. थांबा आकडा थोडी पाठी डाळ आहे, सकाळची खेकडीचा रस्सा आहे, भाकऱ्या केल्यात, या. खेकडीचा रस्सा कालच्या परवाच, ओ बघ बुगे, आणि भात आहे. ओ बघ बुगे, ओम बघ बघे बागोदरी येऊन ओमड स्वांग. लाडू बांधतात गाईचे, लाडू मस्त बांधतात लाडू. यांचं असं असतं. काही लग्नाची ड्रेसिंग भेटली आम्हाला शोधता शोधता, आणि पिल्लू लाडू घातले. बघू पाठी बघू, पाठी बघू, नाचून दाखव ए घना धाव रे मला पाव रे, दाखव ना. अरे मस्त वाटतंय हे, तुला दाखवतोय बघ, तुला दाखवतोय कसं दिसतोय, एक नंबर. कसं दिसतंय एकदम कडक ना. मला घाल दाखव तुला बघ. नाव रे ए मोबाईल पडला रे, कसं दिसतंय रे, तुरा वरनं आला आमचा तुरा भेटला लग्नाचं ड्रेसिंग. शोधाय गेलं दुसरं, भेटलं लग्नाची ड्रेसिंग. तुला इकडे बघ आजी. कसं वाटतंय तुम्हाला ही लग्नाची ड्रेसिंग? हिने 2 वर्षापूर्वी मला बुक करून टाकले. बघा हे बघा गाईच, काय कसं वाटतंय तुला? घालू परत बघू इकडे, एकदा हे बघ, हे उलट, हे पुढे घे. हा घे हे ऋतू, हा बघ असलं भारी वाटतंय बघ नाही ना. तुला फोटो काढतो, थांब फोटो काढते. तर मित्रांनो, आजचा व्लॉग आपला झालेला आहे छोटूसा मोठूसा. थोडी तयारी चालू आहे, आता जायचं एक ठिकाणी शॉपिंगला, दादरला. तर बघूया, थोडंफार दाखवेन मी, नाही तर तुम्हाला आयडिया येईल काय प्रोग्राम आहे. तर उद्या जायचं आहे ताईसोबत. तर बघूया कसं काय उद्याच्या ब्लॉगमध्ये कळेलच. तर आजच्या ब्लॉगमध्ये थोडीशी अशीच जुने वस्तू वगैरे काढून पिल्लूसोबत मजा मस्ती. तर कसं वाटलं आजचा ब्लॉग? कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया उद्या. शुभरात्री, काळजी घ्या.